बोलू नित्यादल फिर गजीची आज हांव काळीस गुटूर गुटूर म्हळ्या पदाक म्हजो नाच सोबयता। नशीब मिट्टियों मारता रे खाली गुटर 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 करता रे खाली गुटर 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 करता रे खाली गुटर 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 करता रे खाली गुटर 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 करता रे। उल्टे रेंगडता नाईटी मारून हाट मुझे टाइट रे जाता कंट्री कडात कोणता नसं चालले रे असता बंटी बबले सामने जिबले खेळी अशी जाता रे सिंगल तुझे रे पागल झाल्या रे ट्विंकल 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 हो रे सिंगल तुझे रे पागल झाल्या रे ट्विंकल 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 नाच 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 नाच